हरे कृष्ण। ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिकान्त राधाकान्त नमोऽस्तुते। तप्त काञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। नमो विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन् इति नामिने नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौरभक्तवृंद हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे हरे कृष्ण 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 हरे राम राम हरे कृष्ण कृष्ण हरे राम हरे कृष्ण कृष्ण हरे हरे कृष्ण। सर्वांचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत आहे। श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी साष्टांग दंडवत, श्री गौर निताई यांना साष्टांग दंडवत, श्री जयपताका स्वामी गुरु महाराज यांच्या चरणी साष्टांग दंडवत, श्री श्रीला प्रभुपाद यांना साष्टांग दंडवत, श्री नामानिष्ठ प्रभूजी यांनाही माझा साष्टांग दंडवत आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला माझा सादर प्रणाम करून आपण आपल्या अध्ययन वर्गाला सुरुवात करूया। चौथ्या अध्यायावर आपण आहोत, ज्याचं नाव आहे ज्ञान कर्म संन्यास योग। मग याच्यात कर्म संन्यासाबद्दल पण आपल्याला जाणायचंय। जे ज्ञान भगवंत देत आहेत त्या ज्ञानाचा प्रवाह तर सुरू झालेला आहे दुसऱ्या अध्यायापासून, पण हे ज्ञान आता निरनिराळ्या प्रकारचं ज्ञान, मग गुह्य ज्ञान, गुह्यतरम ज्ञान, राजगुह्य ज्ञान सुद्धा आपल्याला बघायचंय की तू शरीर नाही आत्मा आहेस हे अर्जुनाला भगवंतांनी सांगितलं। आणि याच परमात्म्याचा आत्मा हा अंश आहे आणि परमात्म्याचा अंश आहे की जो मूळतःच आध्यात्मिक आहे, मूळ त्याचा स्वभावच आध्यात्मिक आहे असा हा गुणात्मक दृष्ट्या भगवंतांसारखा जीव आहे आणि परंतु परिमाणात्मक नाही। आणि म्हणून आपण जेव्हा कर्मयोगामध्ये तिसऱ्या अध्यायामध्ये बऱ्याच श्लोकांमध्ये काही चर्चा केली आणि काही याचा उल्लेख दिसला की कशा प्रकारे भगवंतांनी सांगितलं की हे जे कर्म आहे हे भगवंतांसाठी भगवंतांना अर्पण कर आणि कुठल्याही प्रकारची सेवा म्हणजे भगवंतांना अर्पण केल्यानंतर त्या कर्माच्या बंधनातही अडकायचं नाहीये, त्या कर्माची फळं भोगण्याचंही इच्छा नाहीये, त्याच्यामुळे कुठल्याही त्या भोगांनाही भोगायला लागणार नाही। अशा प्रकारे ते जे काही जे काही स्वातंत्र्य दिलेलं आहे ना, सूक्ष्म स्वातंत्र्य, ते अत्यंत महत्वाचं आहे। कारण त्या सूक्ष्म स्वातंत्र्यावरच सगळं अवलंबून आहे। मनुष्य जन्म हा खूप दुर्मिळ आहे। 84 लक्ष योनींमध्ये 4 लक्ष जन्म हे फक्त मनुष्य जन्म आहेत। आणि म्हणूनच या जीवाला जसा आधी उल्लेख केला होता की या मनुष्य जन्मामध्ये निश्चितच आपण आध्यात्मिक उन्नती साधू शकतो, कारण जे प्राणी मात्रांना जमत नाही ते नक्कीच मनुष्याला, कारण बुद्धिमत्तेने मनुष्य हा प्राणी मात्राहून वेगळा आहे। आणि म्हणूनच ही बुद्धिमत्ता मनुष्यामध्ये असल्यामुळे तो त्यामधला डिस्क्रिपन्सी, त्याच्यामधली तफावत जाणू शकतो की ज्या प्रकारे आध्यात्मिक जे ज्ञान आहे, भगवंतांनी भगवद्गीतेचं हे ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचवलंय कारण आपण भगवंतांसारखे आहोत, आध्यात्मिक आहोत। गुणांनुसार आपण निश्चितच भगवद्गीता जाणू शकतो, वेदांचा शास्त्रांचा अभ्यास पूर्णपणे करू शकतो, तितकी पात्रता आपली आहे। म्हणूनच तर भगवंतांनी हे ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचवलं। पण हे ज्ञान घेण्याची इच्छा पाहिजे, मनामध्ये इच्छा आहे तिथे मार्ग आहे। तसं ही इच्छा मनामध्ये बाळगली आहे, हीच ही जी इच्छा दिलेली आहे, सूक्ष्म सूट, इंडिपेंडन्स, इच्छा करण्याची सूट, ती महत्वाची आहे का फक्त त्या भौतिकतेमध्ये गुरफटत राहायचंय, मला हे हवंय, मला ते हवंय, ते पण हवंय, हे पण हवंय, मग ती संपत न संपणारी हा वेळ, जसं आपण बघितलं ना की तो काम क्रोध, मग ती वासनेमध्ये कधी रूपांतर होतं ना आपलं आपल्याला पण कळत नाही। कारण आधी म्हणताना म्हणतं नाही नाही, मला थोडंसं फक्त जस्ट एक काय म्हणतात त्याला अगदी थोड्या गोष्टीसाठी हवंय, किंवा मला थोडंसं बघायचंय, किंवा मला थोडंसं काही ऐकायचंय, म्हणजे आम्ही थोड्या वेळासाठी करतो, पण ती कुठेतरी ती माया इतकी झपक म्हणतात ना, पलक झपकते तशी तुमच्यावर अटॅक करू शकते। आणि म्हणून ती जी मोह माया आहे, ती भगवंतांचीच माया आहे, ती तितकीच कठीण आहे, ती तितकी स्ट्रॉंग आहे।
म्हणून हे जे आध्यात्मिक ज्ञान घेऊन आपल्याला ती उन्नती साधायची आहे, ते अत्यंत महत्वाचं आहे आणि ते फक्त या भक्ती योगातूनच शक्य आहे. जो भक्ती योग आपण म्हणतो आहोत, की पुढे आता आपण जसं जसं पुढे जाऊ 6व्या अध्यायानंतर, तेव्हा प्रत्यक्ष भक्तीचं जे ज्ञान आपल्याला मिळणार आहे, त्यातून निश्चित ही भक्ती आपल्याला उलगडणार आहे. काय आहे ही भक्ती, हे भगवंतांनी खूप सुंदर वर्णन करून सांगितलेलं आहे. मग या अध्यायामध्ये आपण बघतो आहोत, ज्ञान दिलेलं आहे भगवंतांनी. सूर्यदेव विवस्वानांपर्यंत ही गीता 120 दशलक्ष वर्षांपर्यंत, वर्षां इतकी मागे, म्हणजे इतक्या काळापासून हे भगवद्गीतेचं ज्ञान दिलेलं होतं. पण कुठेतरी त्या काळाच्या ओघात लुप्त झाल्यामुळे पुन्हा ही भगवद्गीता, जसं आपण बघितलं 28व्या, म्हणजे या चतुर्युगांच्या 28व्या मनूनी ही मनूच्या त्या ह्याच्यामध्ये मानव जातीपर्यंत ती भगवद्गीता बसली. आणि त्या द्वापार युगामध्ये, तेव्हा द्वापार युगामध्ये 28व्या मनूच्या त्या द्वापार युगामध्ये नंतर ही गीता भगवंतांनी अर्जुनाला सांगितलेली आहे. कारण हे जे मधले सगळ्या काळामध्ये, या काळाच्या याच्यामध्ये सगळं ते ज्ञान लुप्त झालं, जे म्हणून इक्ष्वाकूपर्यंत पोहोचवलेलं होतं. त्रेतायुगाच्या सुरुवातीला जे रघुकुळाचे मूळ आहेत, त्यांच्यापर्यंत हे ज्ञान पोहोचवलेलं होतं. मानव जातीपर्यंत पण आलं होतं, पण ते पोहोचू शकलं नाही पूर्णपणे. म्हणून भगवंतांचा प्रपंच आहे हो हा, प्रयोजन त्यांचंच आहे, ही भगवद्गीता आपल्यापर्यंत पोहोचावी. आणि म्हणून भगवंतांनी भगवद्गीतेचं ज्ञान अर्जुनाला दिलेलं आहे, जो सामान्य मनुष्याचा प्रतिनिधित्व करतो आहे. जन्म कर्मच्या मे दिव्यम योमाम वेत्ती तत्वतः. अशा प्रकारे भगवंतांना तत्वतः जो जाणतो आहे, तो पुन्हा फिरून या भौतिकेच्या देणार नाही. कारण भगवंतांना तत्वतः जाणायचे म्हणजे काय, तर भगवंत अजन्म आहे. भगवंतांचं कर्म, कर्म म्हणजे भगवंत काय करत नाहीयेत. मग जसं म्हटलं त्या दिवशी उल्लेख केला होता, 9 लाख गायींचं लक्षण करतायत नंदाच्या, अर्जुनाचं सारथ्य करतायत, अनेक असुरांचा वध करतायत. हे सगळं शक्य होतं हो, भगवंतांनी कोणाला आज्ञा केली तरी कोणीही भगवंतांसाठी करेल. कारण जे भगवंतांचे सगळे ऍडमिनिस्ट्रेटर्स आहेत आणि जे आपल्याला ज्या सगळ्या भौतिक गरजा, मटेरियल नीड्स पुरवणारे आहेत, ते भगवंतांच्या आधिपत्याखाली वावरतात. आणि म्हणून जे काही आहे, तर हे सगळं मिळवण्यासाठी आणि ह्या सगळ्यासाठी की हे भगवंतांनी कुणामार्फत करू शकले असते, परंतु भक्तांचा संघ भगवंतांना निश्चितच प्रिय आहे. म्हणून 12व्या अध्यायात भगवंतांनी सांगितले कोण कोण भक्त भगवंतांना प्रिय आहे. यो प्रिय प्रिय मे सखा, की म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या भक्तांची वर्णनं करून सांगितलेली आहेत, आणि त्याप्रमाणे भगवंतांना ते सगळे भक्त निश्चितच प्रिय. मग भगवंताने जे जन्म आणि कर्म, जे भगवंत अजन्म आहे पण भगवंत आध्यात्मिक आहेत, त्यांचा शरीर आणि आत्मा हा एकच आहे. आणि भगवंत प्रकट होत आहेत प्रत्येक युगामध्ये. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे. प्रत्येक युगामध्ये स्वतःच्या मूळ अवतारामध्ये. म्हणून तर अर्जुनाला प्रश्न पडला हो, की मी त्या ठिकाणी काय करवतो. मग तेव्हा पण तुम्ही तसेच आहात आणि त्यावेळेला पण तुम्ही तसेच आहात आणि आत्ताही तसेच आहात, मग मी कुठे होतो, मला काही आठवत नाही. कारण तू भौतिकतेमध्ये आहेस. सामान्य माणसाचं प्रतिनिधित्व करणारा अर्जुन, कारण तो अर्जुन साधा सुद्धा नाहीये, पण तिथे ते प्रयोजनच भगवंतांचं आहे. त्यांनी कुठेतरी कन्फ्युज व्हावं, असमंजस व्हावं आणि त्याला ते समजू नये, याला गोष्टींचा प्रश्न पडावा, या सगळ्या भगवंतांचं प्रयोजन आहे, की जेणेकरून हे ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचेल. आणि मग जो भगवंतांना तत्वतः जाणतो आहे, तो निश्चितच पुन्हा फिरून या भौतिक जगतामध्ये येणार नाही. तो निश्चितच गोलोक वृंदावनाच्या मार्गाला, गोलोक धामाच्या मार्गाला मार्गस्थ होऊ शकतो. आपण 11वा श्लोक घेऊया. ये यथा माम प्रपद्यन्ते तांस्तथैव भजाम्यहम् मम वर्तमान वर्तन्ते मनुष्यः पार्थ सर्वशः. वाचो माताजी. हा वाचा विमल माताजी. येस. जे ज्या भावनेने मला शरण येतात त्याला अनुरूप अनुरूप असे फळ मी त्यांना देतो. हे हम्म. पार्थ, सर्वजण माझ्या मार्गाचे सर्व प्रकारे अनुसरण करतात. तात्पर्य: प्रत्येक मनुष्य भगवान श्रीकृष्णाचा त्यांच्या विविध प्रकट झालेल्या रूपामध्ये शोध करीत असतो. पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णाचा अंशिक साक्षात्कार त्यांच्या निर्विशेष ब्रह्मज्योतीमध्ये आणि परमाणुसहित सर्व गोष्टीमध्ये वास करणाऱ्या परमात्मा रूपामध्ये होतो. परंतु श्रीकृष्णाचा पूर्ण साक्षात्कार केवळ त्यांच्या अनन्य भक्तांनाच होतो. यामुळे श्रीकृष्णच प्रत्येकाच्या साक्षाताचे ध्येय आहे आणि याप्रमाणे ज्याची श्रीकृष्णांना प्राप्ती करायची जशी. मॅडम दिसत नाही माताजी मला.
हा, एक मिनिट, सॉरी मॅडम, मी ग्रुपवर जरा टाकत होते, क्लास सुरू झाला म्हणून. येत आहे, दिसतंय माझ्या? हा हा माताजी, ठीक. जशी इच्छा आहे त्याप्रमाणे तो मनुष्य संतुष्ट होत असतो. दिव्य आध्यात्मिक जगतातही श्रीकृष्ण हे पुढचं माताजी, हा, एक. येस मॅडम. हे आपल्या अनन्य भक्ताच्या इच्छेनुसार दिव्य भावामध्ये आदान प्रदान करतात. एखाद्या भक्ताला श्रीकृष्ण आपले सर्वश्रेष्ठ एकमेव स्वामी असावेत अशी इच्छा असते. दुसऱ्याला ते आपले खास मित्र असावे अशी इच्छा असते. आणखी दुसऱ्याला ते आपला पुत्र असावे अशी इच्छा असते. तर आणखी दुसऱ्याला ते आपले प्रियकर असावेत अशी इच्छा असते. श्रीकृष्ण सर्व भक्तांना त्याच्या आपल्या प्रेमाच्या उत्कटतेनुसार अनुरूप असे फळ देतात. भौतिक जगताही भावनांचे हेच आदान प्रदान चालते आणि भगवंत हे त्याचप्रमाणे विविध प्रकारच्या पूजकांच्या इच्छानुसार त्यांना समान रीतीने फल प्रदान करतात. विशुद्ध भक्त या ठिकाणी तसेच दिव्य धामामध्येही भगवंताशी वैयक्तिक सहवास करतात व साक्षात त्यांची सेवा करू शकतात. आणि याप्रमाणे विशुद्ध भक्त भगवंताच्या प्रेम सेवेद्वारे दिव्य आनंद प्राप्त करतात. जे निर्वेशवादी आहेत आणि ज्यांना जीवाच्या स्वतंत्र अस्तित्वाचा विनाश करून आध्यात्मिक दृष्ट्या आत्महत्या करावयाची आहे, त्यांना श्रीकृष्ण आपल्या तेजामध्ये ब्रह्मज्योतीमध्ये विलीन करून घेऊन सहाय्य करतात. असे निर्वेशवादी हे भगवंताच्या शाश्वत आनंदीमयी स्वरूपाचा स्वीकार करीत नाहीत. म्हणून स्वतःचे स्वतंत्र अस्तित्वात गमावल्यामुळे ते भगवंताच्या साक्षात दिव्य सेवेद्वारे प्राप्त होणाऱ्या आनंदाचे आस्वादन करू शकत नाहीत. त्यांच्यापैकी जे निर्विशेष ब्रह्मज्योतीमध्ये दृढपणे स्थित झालेले नसतात, ते आपल्या कर्म करण्याच्या सुप्त कामना व्यक्त करण्यासाठी पुन्हा भौतिक जगतात येतात. त्यांना आध्यात्मिक लोकांमध्ये प्रवेश दिला जात नाही, तर त्यांना पुन्हा प्राकृतिक लोकांमध्ये कर्म करण्याची संधी दिली जाते. जे सका कर्म आहे त्यांना भगवंत यज्ञेश्वर म्हणून त्यांच्या विहित कर्माची इच्छित फळ प्रदान करतात. आणि जे योगी सिद्धी प्राप्त करण्याच्या प्रयत्नात आहेत त्यांना सिद्धी प्रदान केल्या जातात. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर प्रत्येक जण यशस्वी होण्यासाठी केवळ भगवंताच्याच कृपेवर अवलंबून आहे. आणि सर्व प्रकारचे आध्यात्मिक मार्ग म्हणजे एकाच मार्गावर असणाऱ्या यशाच्या विविध मर्यादा आहेत. म्हणून श्रीमद भागवतात 2:3-10 सांगितल्याप्रमाणे जोपर्यंत व्यक्ती कृष्ण भावनेच्या परमोच्च परिपूर्ण अस्मिते अवस्थेपर्यंत येत नाही तोपर्यंत ते सर्वच प्रयत्न अपूर्ण राहतात. माताजी वार्ता आहे. हा, एक. अकामः सर्वकामो वा मोक्षकाम उदारदिः तीव्रेण भक्तियोगेन यजेत पुरुषं परम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मनुष्य निष्काम असो, भक्तीप्रमाणे किंवा सर्व सकाम कर्मफलाची इच्छा करणारा असो किंवा मुक्तीच्या प्रयत्नात असो, त्यांना कृष्ण भावनेत अंतिमत परिणत होणारी पूर्ण अवस्था प्राप्त करण्याकरता सर्व प्रकारे भगवंताला शरण जाण्याची पराकाष्ठ केली पाहिजे. हरे कृष्ण, हरे कृष्ण. हरे धन्यवाद कृष्ण. माताजी. ये यथा मां प्रपद्यन्ते तांस्तथैव भजामि. बघा, की जे ज्या भावाने भगवंतांना शरण येत आहेत, भगवंत तसेच रेसिप्रोकेट करतायत. बघा, प्रत्येक भगवंत तशाच प्रकारे त्याला रिॲक्ट होत आहेत, त्याला अनुरूप असं फळ मी त्यांना देतो. आणि म्हणूनच सर्वजण माझ्या मार्गाचे सर्व प्रकारे अनुसरण करतात. पुन्हा आपण म्हटलं ना, की अनुसरण आणि अनुकरण याच्यामधला आपण फरक जाणवला, की भगवंतांनी दिलेल्या या मार्गावरती मार्गस्थ होणं आणि त्यांच्या पावलावरती पाऊल चालणं, जसं आपण म्हणतो की एखाद्या आदर्श व्यक्तीच्या पावलावर पाऊल चालणं म्हणजेच अनुसरण करणं. त्याच्या त्याच्या प्रिन्सिपल्स, त्याचे जे काही स्वभाव असतात, त्याच्या ज्या काही विचार असतात, त्या विचारांना आत्मसात करणं आणि त्यांना अनुसरित करणं हे महत्वाचं आहे. आणि त्याचप्रमाणे भगवंत म्हणून ते सांगता आहेत की पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णांचा अंशिक साक्षात्कार त्यांच्या निर्विशेष ब्रह्मज्योतीमध्ये आणि परमाणुसहित सर्व गोष्टींमध्ये वास करणाऱ्या परमात्मा रूपामध्ये होतो. परंतु श्रीकृष्णांचा पूर्ण साक्षात्कार हा केवळ अनन्य भक्तांनाच होतो.
त्यामुळे श्रीकृष्णच प्रत्येकाच्या साक्षात्काराचे ध्येय आहे. ज्यांची श्रीकृष्णांना प्राप्ती करायची आहे, इच्छा आहे, त्याप्रमाणे तो मनुष्य संतुष्ट होत असतो. की म्हणूनच मग श्रीकृष्ण हे आपल्या अनंत भक्तांच्या इच्छेनुसार दिव्य भावामध्येच आदान प्रदान करतात. एखाद्या भक्ताला श्रीकृष्ण आपले सर्वश्रेष्ठ एकमेव स्वामी असावेत अशी इच्छा असते, तर दुसऱ्याला आपले खास मित्र असावेत असं वाटतंय, तर दुसऱ्याला पुत्र असावेत अशी इच्छा असते, तर दुसऱ्याला आपले प्रियकर असावेत अशी इच्छा आहे. श्रीकृष्ण सर्व भक्तांना त्यांच्या आपल्यावरील प्रेमाच्या उत्कटेनुसार अनुरूप असं फळ देतात. तसंच भौतिकतेमध्ये सुद्धा हे आदान प्रदान चालतं. भगवंत त्याप्रमाणे विविध प्रकारच्या पूजकांच्या इच्छेनुसार त्यांना समान रीतीने फल प्रदान करतात. विशुद्ध भक्त या ठिकाणी तसेच दिव्य धामामध्येही भगवंतांची वैयक्तिक सहवास करतात आणि साक्षात त्यांची सेवा करू शकतात. याप्रमाणे विशुद्ध भक्त भगवंतांच्या प्रेममयी सेवेद्वारे दिव्य आनंद प्राप्त. कसं आहे की ज्याप्रमाणे ज्या भावाने भगवंत भावाग्रही जनार्दन आहेत, म्हणूनच जसं भगवंतांनी सांगितलंय, भगवंतांना दुसरं काही नकोय. मन्मना भव मद्भक्तो मद्याजिम्मा नमस्कुरु. भगवंत 9व्या अध्यायामध्ये आणि पुन्हा 18व्या अध्यायामध्ये सांगतायत की दोन हात तिसरं मस्तक भगवंतांच्या चरणी विलीन करणं आणि भगवंतांच्या चरणी स्वतः मनापासून पूर्णपणे स्वतःला अर्पण करणं, पूर्णपणे शरण जाणं भगवंतांना. कारण भगवंत म्हणतात, हो पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छती. कारण दुसरं तिसरं काय, भगवंतांना काही नकोय. जे काही द्याल, एक पान, फळ, फूल किंवा पळीभर पाणी, ते सुद्धा भगवंतांना प्रेमाने आणि त्या प्युअर आणि नवीन डिवोशनल म्हणजे म्हणतो ना शुद्ध आणि प्रेमळ अशा भक्तीच्या मार्गाने, या भक्ती सेवेने भगवंत निश्चितच संतुष्ट होतात. कारण भगवंताने स्वीकार सगळ्यांचा केलाय, पण ज्या प्रकारे जो तो आपले भाव अर्पण करतो आहे, भगवंत त्या प्रकारेच निश्चितच त्यांना प्रतिसाद देत आहे. जसं उदाहरणादाखल की भगवंतांचे भाऊ हे बलराम भगवंतांपेक्षा मोठे असले तरी त्यांचे भाऊ त्यांचे पाय चेपतात, तर तेव्हा सुद्धा त्यांच्या जे पायाशीच्या पायाशी बसून ते त्यांच्या पाय चेपतायत, त्यांचा सारखंच प्रेम देत आहे. सुदामाचा सुदामा एक कथा आहे की ज्याच्यामध्ये सुदामाने ना खोटं बोलून पोहे खाल्ले होते काहीतरी त्यांच्या माताजींनी पाठवले होते. जेव्हा ते आश्रमातनं निघाले, तर तेव्हा ते मी त्यांना त्या आश्रमातील माताजींनी खायला दिलं होतं, पण तेव्हा सुदामाने काही ते पोहे दिले नाही श्रीकृष्णाला, ते झोपलेले होते. आणि तेव्हा श्रीकृष्णाला थोडीशी शंका आली, त्यांच्या तोंडात काहीतरी आहे, तर ते म्हणले नाही नाही, मी विष्णू सहस्त्रनाम म्हणतो. आणि म्हणून किंवा मग सुदामाने सांगितलं नाही, परंतु मग पुन्हा जाऊन त्यांना ते पोहे तर द्यायलाच लागले नंतर. आणि त्याप्रमाणे मग भगवंतांनी सुद्धा, मग जेव्हा सुदामाने भगवंतांना आपल्या मांडीवर घेऊन त्यांचं डोकं चेपलं होतं, त्यांचे पाय चेपले होते, त्याचप्रमाणे भगवंतांनी सुद्धा सुदामा जेव्हा त्यांच्याकडे आले होते तेव्हा त्यांच्या पायाची पूजा केली, पाद्य पूजा केली, त्यांना त्यांची सेवा केली आणि त्यांचे जे पोहे आणलेले होते ते प्रेमाने खाल्ले. अशी कुठेतरी म्हणजे ती जी आहे ना, ते आदान प्रदान जे आहे ते निश्चितच भगवंतांबरोबर आहे. गायींबरोबर, हो, गायींवर भगवंत अगदी जीवापाड प्रेम करतात आणि त्या गायी सुद्धा भगवंतांच्या पायाशी बसून त्यांचा जो श्वास आहे ना, तर या सगळ्याला काय म्हणतात माहिती, याला रस आहेत. हे सगळे शांत रस, माधुर्य रस, वात्सल्य रस, साख्य रस, दास्य रस. तर ज्याप्रमाणे आध्यात्मिक जगतामध्ये मग यशोदा मातेने भगवंतांची आई होण्याचं की वसुदेव देवकीने जेव्हा त्यांना परमात्मा रूपामध्ये बघितलं, चार भुजाधारी रूपामध्ये ते वसुदेव आणि देवकी समोर प्रकट झाले भगवंत, तेव्हा वासुदेवाने विनंती केली भगवंतांना की तुम्ही आमच्या पोटी जन्म घ्यावा, बालक रूपात जन्म घ्यावा. मग ते त्या बालक रूपामध्ये तिथे समोर प्रकट झालेले आहेत. आणि मग त्यांनी वासुदेवाच्या मनात, मग त्यांच्या हृदयात, मग देवकी मातेच्या मनात, हृदयात आणि मग त्यांच्या गर्भामध्ये प्रवेश केलेला आहे. आणि अशा प्रकारे भगवंत प्रकट झालेले आहेत, हो, त्या ठिकाणी. आणि म्हणून आपल्याला आहे का हो आपले आई वडील निवडण्याचा एवढा, कुठे आपल्याला जमतंय का, किंवा आपल्याला जमतं म्हणण्यापेक्षा आपल्याला ती मुभा आहे का? नाही. आपल्याला जे आहे ते प्रकृतीनुसार, म्हणून प्रकृती ही माता आहे आणि भगवंत बीज देणारे पिता आहे. आणि म्हणून गर्भस्थ करतायत प्रकृतीला, आणि या ज्या काही जीवांची ही माता आहे, आणि मग त्याप्रमाणे त्या क्रियाकलापांप्रमाणे प्रत्येकाच्या कर्माच्या याच्यानुसार तर त्यांना जन्म मिळत असतो. तर अशा प्रकारे भगवंतांचं आदान प्रदान जे होत आहे ते या सगळ्या रसांद्वारे दिलेलं आहे. गायींशी झालं, किंवा मी साख्य रस आहे की जो अर्जुनाशी हे दाखवलेला आहे. अर्जुनाला पुढे जाऊन पश्चाताप होते, कारण जेव्हा तो विश्वरूप दर्शन म्हणतो तेव्हा घेतो, तेव्हा त्याला पश्चाताप होतो, अर्जुनाला. तेव्हा तो म्हणतो की तुम्ही इतके म्हणजे इतकं तुमचं विराट रूप, आणि कोण आहात तुम्ही? आणि मग त्यांना अर्जुनाने जाणलेलं तर आहे की परमात्मा हे भगवंत परमधाम परम दिव्य,
परम कारण सगळं तुम्ही आहात. तर मग अशा अर्जुनाने भगवंतांना ज्यांना समजलेला आहे, अशा अर्जुनाला कुठेतरी पश्चाताप झाला हो, की जेव्हा तो भगवंतांबरोबर चेष्टा मस्करी करतोय, त्यांचा अपमान केला, कधी झोपताना त्यांच्या बरोबर झोपताना त्यांची चेष्टा मस्करी करून कधी त्यांना सगळ्यांबरोबर समोर काही अपमानास्पद बोललं गेलं, या सगळ्याचा कुठेतरी त्याला पश्चाताप होता आणि मी हे कसं काय केलं आणि ही त्याला कुठेतरी मनाला टोचली लागते. तर हे सगळं त्यांनी अनावधानाने केलं तेव्हा त्याला त्याची कल्पना नव्हती. हे सगळे भगवंतांचं प्रयोजन आहे बघा. मग हे जे सगळे रस आहेत, हे आधान प्रमाणाचे भाव आहेत. त्याचप्रमाणे विविध प्रकारच्या पूजकांच्या इच्छेनुसार त्यांना समान रीतीने फल प्रदान भगवंत करत असतात. विशुद्ध भक्त भगवंतांच्या प्रेममयी सेवेद्वारे दिव्य आनंद प्राप्त करतात. जे निर्विशेषवादी आहेत त्यांना जीवाच्या स्वतंत्र अस्तित्वाचा विनाश करून आध्यात्मिक दृष्ट्या आत्महत्या करावयाची आहे, त्यांनाही श्रीकृष्ण आपल्या तेजामध्ये विलीन करून घेऊन सहाय्य करतात बघा. की ज्यांना म्हणून भगवंतांनी 12व्या अध्यायात दिलंय की टप्प्याटप्प्याने का होईना कठीण जाणार आहे त्यांना, पण जे कुठेतरी म्हणतायत की हे ब्रह्म ज्योत आहे, म्हणजे आम्हाला त्याच्यामध्ये विलीन व्हायचं आहे, भगवंतांशी एकरूप व्हायचं आहे, असे जे विचार आहेत त्यांनाही भगवंत साथ देतात आणि निश्चितच भगवंत त्यांनाही भगवंत कुठेतरी आपल्या तेजामध्ये विलीन करून सहाय्य करतात. असे निर्विशेषवादी हे भगवंतांच्या शाश्वत आनंदमयी स्वरूपाचा स्वीकार करत नाही. कारण कसं सांगितलं की भगवंत हे सच्चित आनंद शाश्वत आहेत आणि ज्ञानपूर्ण आहे आणि आनंदमय असा कोश आहे त्यांचा. पण हे सगळं मायावादी लोक, निर्विशेषवादी, एस्पेशली निर्विशेषवादी, मायावादी लोक तर भगवंतांच्या अस्तित्वालाच मान्य करत नाही, तिथे कुठे प्रकार प्रश्नच येत नाही. पण निर्विशेषवादी जे आहेत ते कुठेतरी त्या चैतन्याला, त्या ब्रह्मज्योतीला, त्या ब्रह्माला, त्या चैतन्याला भगवंत एक शक्ती मानतात आणि मग ते पुढे जाऊन निश्चित त्या टप्प्याटप्प्याने का होईना पण निश्चित भगवंतांच्या सेवेमध्ये विलीन होऊ शकतात. आणि मग हे जे निर्विशेषवादी लोक आहेत ते कुठेतरी या सगळ्या कर्मामध्ये अडकलेले आहेत, सकाम कर्मामध्ये अडकलेले आहेत. कारण तिथे कुठे निष्काम कर्माची, तिथे ज्ञानाचा अभाव आहे. त्याच्यामुळे जे करतायत ते कर्म स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी केलं जातं. आत्मइंद्रिय वांछो तारो नाम काम, पण श्रीकृष्ण इंद्रिय वांछो तारो नाम प्रेम, पण ती प्रेमभयी भावना अजून त्यांच्यामध्ये झालेली नसते. आणि म्हणूनच अशा प्रकारे जे भगवंतांची जशा प्रकारे आदान प्रदान करतात, भगवंत पण त्याच प्रकारे प्रतिसाद देतात. हे इथे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. आणि त्यासाठी एक मिनिट प्रत्येक जण यशस्वी होण्यासाठी केवळ भगवंतांच्याच कृपेवर अवलंबून आहे. अहो, जिथे भगवंताने इच्छेची सूट दिली आहे पण ती इच्छा पूर्ण करण्याची सगळी पॉवर भगवंतांकडेच आहे हो. त्यांच्या त्यांच्या परवानगीनुसार एक गवताचं पात सुद्धा हलणार नाही. तर मग हे सगळे भगवंतांकडेच आहे ती सगळी ताकद. जोपर्यंत व्यक्ती कृष्ण भावनेच्या परमोच्च अवस्थेपर्यंत येत नाही तोपर्यंत सर्व प्रयत्न अपूर्ण राहतात. मनुष्य निष्काम असो किंवा सकाम कर्मफलाची इच्छा करणारा असो, मुक्तीच्या प्रयत्नास असो किंवा कृष्ण भावनेत अंतिमदा परिणत करणारी पूर्णावस्था प्राप्त करण्याकरता सर्व प्रकारे भगवंतांना शरण जाण्याची पराकाष्ठा केली पाहिजे. भगवंत सांगतायत, स्वतः सांगतायत, मन्मना भव मग तो मध्या जिम्मा नमस्कुरू, कारण तू शरण जावं. जसं अर्जुनाने भगवंताला शरण गेलेलं आहे, कार्पण्य दोषोपहत स्वभाव पृच्छामि त्वां धर्म समूढ चेता यच्छ्रेयस्यानिश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यस्तेहं शाधी मां त्वां प्रपन्नम. की मी तुला पूर्णपणे शरण गेलेलो आहे. म्हणूनच भगवंत सांगतायत की जे काही आहे भगवंतांना भक्तांचा सहवासात तितकाच प्रिय आहे, म्हणून भक्तांचं रक्षण हे निश्चित भगवंतच करणार आहे. कारण भगवंतांनी सांगितलंय की जसं 9व्या अध्यायामध्ये त्या LIC ची जाहिरात वापरून जिंदगी के साथ भी आणि जिंदगी के बाद भी योगक्षेम वहा, भगवंत त्या भक्तीचं रक्षण अगदी आपल्या या जन्मानंतर पुढील जन्मापर्यंत पण केलं जातं. म्हणजे 40% केलं असेल तर पुढच्या जन्मी 41% केलं जातं. अशा या भक्तीला प्रिझर्व केलं जातं, भगवंत रक्षण करतात त्याचं. कारण म्हणूनच या कुठेतरी ज्या प्रकारे एखादा निष्काम कर्मामध्ये करतो आहे, जरी तो सकाम कर्मी असेल तरीही त्याला सहाय्य करतात भगवंत. पण निष्काम कर्म करणारी व्यक्ती जी असते तर त्यांना निश्चितच या जेव्हा ती फळच भगवंतांना अर्पण केली जातात, जेव्हा ती कर्मच भगवंतांसाठी केली जातात, तेव्हा निश्चितच त्या कर्मबंधनांचं चिंता करायची गोष्टच नसते. आणि म्हणून मग जे काही मिळणार आहे ते आपोआपच मिळतं, की त्याची फळांची अपेक्षा न करताही त्यांना ते दान त्यांच्या पदरात पडतं. अशा प्रकारे हे शुद्ध भक्त असतात. कारण कुठलीही अपेक्षा नाही हो, शुद्ध भक्तांना त्या लेवलपर्यंत जे जातात त्यांना मग मोक्षाचीही अपेक्षा नसते. त्यांना फक्त त्यांना माहिती आहे की भगवंतांचे भक्त आणि सेवक आहोत आपण.
आणि निश्चितच म्हणून आपल्याला सेवेच्या माध्यमातूनच भगवंतांना अर्पण करायचं आहे, भगवंतांना जाणून घ्यायचं आहे, हे त्या लोकांना माहिती असतं. आणि म्हणूनच त्या प्रकारे भगवंत आदान प्रदान करतात. भक्तांशी आदान प्रदान केलं जातं, त्याप्रमाणे भगवंत करतात. ज्याप्रमाणे भक्त भगवंतांना समोरून शरण जातो आहे, त्याप्रमाणे भगवंत सुद्धा दर्शन देऊन त्याची इच्छा पूर्ण करतात. जसं मी तुम्हाला पुन्हा उदाहरण सांगायचं तर भीष्म आणि भगवंतांचं खूप सुंदर संवाद आहे, की ज्याप्रमाणे मी म्हटलं की जे 5 बाण घेऊन भीष्म पांडवांना मारणार होते दुसऱ्या दिवशी, त्या 5 बाणांना परत आणण्याकरता श्रीकृष्णाने अर्जुनाला पाठवलेलं आहे. कोणाकडे? भीष्मांकडे. आणि बरोबर चातुर्याने ते बाण भीष्मांकडून काढून घेतलेले आहे. हे सगळं प्रयोजन आहे आणि तिथेच भगवंतांना माहिती आहे. आणि भीष्म हे 12 महाजनांपैकी एक आहे हो. अशा या भीष्मांना भगवंतांना कुठेतरी पार्थसारथी म्हणून तर ते बघत होते, ते सारथ्य करतायत अर्जुनाच्या रथाचं. आणि म्हणूनच ते म्हणतात अर्जुनाला की तू नाही बघू शकतेस, पण मी माझ्या भगवंतांना पार्थसारथी रूपात बघतो. आणि त्याचप्रमाणे भगवंतांनी आपला पण सोडून त्यांनी अशस्त्र हातात घ्यावं, ही त्या भक्ताची इच्छा असते, की भीष्मांची इच्छा असते. आणि म्हणून ते रथांग पाणी, की रथाचं चाक हातात घेऊन ते भिरकवायला येतात, अंगावर धावून येतात. आणि अशा प्रकारे भगवंतांचं हे रथांग पाणी जे रूप आहे ते भीष्मांनी बघण्याची इच्छा व्यक्त केलेली असते, तर त्याप्रमाणे ते त्यांना बघायला मिळतं. आणि अशा प्रकारे भगवंतांनी रथांगपाणी म्हणजे रथाचं चाक उचलून, की मला माझ्या देवाला, मला माझ्या भगवंताला त्या रथांगपाणी म्हणजे मला शस्त्र घेतलेलं, की त्याने हातात शस्त्र घेतलेलं आहे म्हणून भगवंत जो पण केलेला असतो तोही भक्तासाठी बाजूला ठेवतात. आणि निश्चितच ते रूप भगवंतांनी भीष्मांना दाखवलेलं आहे. असं हे आदान प्रदान आहे. भक्त आणि भगवंतांचं हे आदान प्रदान आहे, की जसा भक्त भगवंतांना शरण जातो आहे तसाच भगवंत भक्ताबरोबर आहेत. आणि त्याप्रमाणे भगवंतांचं भक्ताबरोबरचं वर्तन आहे, की भक्त भगवंतांना जाणून किती घेतो आहे. आणि म्हणूनच या ज्या ट्रान्सेंडेंटल म्हणजे आध्यात्मिक नवीन ही अतिशय प्रेमळ सेवेने निश्चितच भक्त भगवंतांना जाणू शकतो. सॉरी. कांक्षतः कर्मणां सिद्धिं यजन्त इह देवता क्षिप्रं हि मानुषे लोके सिद्धिर्भवति कर्मजा. योजना माताची वाचा. हरे कृष्ण. हरे हरे कृष्ण. कृष्ण माताजी. वाचू का? हा, विनीता माताजी वाचताय, ठीक आहे. योजना माताजी तुम्ही पुढचं वाचा. हा चालेल. मनुष्य या जगात सकाम कर्मांमध्ये सिद्धीची इच्छा करतात आणि म्हणून ते देवतांची आराधना करतात. अर्थात मनुष्यांना या जगात सकाम कर्मापासून त्वरित फलप्राप्ती होते. तात्पर्य: या भौतिक जगातील देवदेवतांविषयी अत्यंत चुकीची कल्पना आहे आणि विद्वान म्हणून प्रख्यात असणारे अल्पज्ञ लोक या देवदेवतांना भगवंतांचीच विविध रूपे समजतात. वास्तविकपणे देवता या भगवंतांची विविध रूपे नाहीत, तर त्या भगवंतांचे विविध अंश आहेत. भगवंत एकच आहेत आणि अंश अनेक आहेत. वेद सांगतात की नित्यो नित्यानाम भगवंत एकच आहेत. ईश्वरः परमः कृष्णः. श्रीकृष्णच परमेश्वर आहेत आणि देवतांना भौतिक जगताचे व्यवस्थापन करण्याकरता शक्ती प्रदान करण्यात आली आहे. या देवता म्हणजे विविध मर्यादेपर्यंत प्राप्त भौतिक शक्तींनी युक्त असे जीव कंसात नित्यानाम आहेत. देवता कधीही नारायण, श्री विष्णू किंवा श्रीकृष्ण यांच्या बरोबरीच्या असू शकत नाहीत. भगवंत आणि देवता एकाच पातळीवर आहेत असे जो मानतो त्याला नास्तिक किंवा पाखंडी म्हटले जाते. ब्रह्मा आणि शिव यांच्यासारख्या महान देवतांची ही तुलना भगवंतांशी करता येत नाही. वस्तुतः ब्रह्मा आणि शिवासारख्या देवता भगवंतांची आराधना करतात. तरीही आश्चर्याची गोष्ट आहे की परमेश्वर म्हणजे सामान्य मनुष्यच आहे. अँथ्रोपोमॉर्फिझम किंवा परमेश्वर पशुरूपधारी झूमॉर्फिझम आहे. अशा गैरसमजुतीमुळे मूर्ख लोक पुष्कळ मानव नेत्याची पूजा करतात. इह देवताः हा शब्द भौतिक जगातील शक्तिशाली मनुष्य किंवा देवता यांना दर्शवितो. पण भगवान नारायण, भगवान श्रीकृष्ण किंवा भगवान श्री विष्णू हे या भौतिक जगातील नाहीत.
भगवंत हे भौतिक सृष्टीच्या पलीकडे अर्थात दिव्य आहेत. निर्वेशवादी लोकांचे अग्रणी श्रीपाद शंकराचार्य सांगतात की नारायण किंवा श्रीकृष्ण हे भौतिक सृष्टीच्या अतीत आहेत. तरीही मूर्ख लोक देवतांची आराधना करतात, कारण त्यांना त्वरित फलप्राप्ती करावयाची असते. त्यांना फलप्राप्ती होते, पण ते जाणत नाहीत की अशी फलप्राप्ती ही क्षणिक असते आणि ती अल्पबुद्धी लोकांसाठी असते. बुद्धिमान मनुष्य कृष्ण भावनेमध्ये असतो आणि त्वरित पण क्षणभंगूर फलासाठी त्याला निम्न देवदेवतांची आराधना करण्याची मुळीच आवश्यकता नसते. या भौतिक जगतातील देवदेवता तसेच त्यांचे आराधक यांचा भौतिक जगाच्या विनाशाबरोबरच विनाश होईल. देवदेवतांनी दिलेले वर हे भौतिक आणि तात्पुरते असतात. भौतिक जगत आणि देवदेवता व त्यांचे आराधक असणारे निवासी ब्रह्मांड रूपी महासागरातील बुडबुडे आहेत. तरी या जगामध्ये मानव समाज हा भूमीची मालकी, कुटुंब आणि उपभोग्य पदार्थ यासारख्या क्षणभंगूर भौतिक ऐश्वर्य प्राप्तीसाठी वेडा झालेला आहे. अशा तात्पुरत्या गोष्टी प्राप्त करण्यासाठी लोक हे देवदेवता किंवा मानवी समाजातील शक्तिशाली मनुष्याची पूजा करतात. जर एखाद्या मनुष्याला एका राजकीय नेत्याची पूजा करून शासनामध्ये मंत्रीपद मिळाले तर त्याला वाटते की आपण मोठे वरदानच प्राप्त केले आहे. म्हणून ते सर्व लोक तथाकथित नेते किंवा प्रतिष्ठित लोक यांच्या पुढे तात्पुरता वरप्राप्तीसाठी मस्तक झुकवितात आणि खरोखर या लोकांना इच्छित गोष्टी प्राप्त होतात. भौतिक अस्तित्वाच्या कष्टमय स्थितीतून कायमची सुटका होण्यासाठी कृष्ण भावना भावित होण्यामध्ये अशा लोकांना मुळीच स्वारस्य नसते. ते सर्व इंद्रियोपभोगाच्या मागे लागलेले असतात आणि इंद्रियोपभोगासाठी अल्पशी सुविधा मिळवण्यासाठी ते देवता म्हणून गणल्या जाणाऱ्या शक्तिशाली जीवांचे पूजन करण्याकडे आकर्षित होतात. हा श्लोक दर्शवतो की लोकांना क्वचितच कृष्ण भावनेमध्ये आस्था असते. बहुतेकांना इंद्रियोपभोगामध्ये रुची असते आणि म्हणून ते कोणत्या तरी शक्तिशाली जीवाची उपासना करतात. हरे कृष्ण. हे कृष्ण माताजी, धन्यवाद. भौतिक जगतातील आता आधीही आपण याचा उल्लेख केलेला आहे, देवी देवतांची पूजा. आणि देवी देवता कोण आहे? तर जसं खूप नाजूक विषय आहे हा. कुठलीही गोष्ट कोणी नकारायला सांगत नाहीये, कारण ज्याप्रमाणे आपण आपल्या कुलदेवतांची, आपल्या देवतांची पूजा करतो, तर निश्चितच ती सगळी केली पाहिजे. कारण भगवंत सांगतायत, कुठल्याही अध्यायांमध्ये भगवंतांनी उल्लेख केलेला आहे की निश्चितच की सात्विक मनुष्य जो आहे तो पुण्यकर्म करतोय, भगवंतांची देवी देवतांची पूजा करतोय, ही योग्यच गोष्ट आहे. आणि इनफॅक्ट भगवंत सांगतायत की ती श्रद्धा वाढवण्यासाठी सुद्धा भगवंत निश्चित मदत करतायत, की ती श्रद्धा हवी, आतून श्रद्धा हवी त्याच्यासाठी. आणि म्हणून ती परिपूर्ण श्रद्धा, कारण जसं म्हटलं की भक्तीचा पहिला टप्पा हा श्रद्धा आहे. हो. आणि म्हणूनच इथे देवी देवतांचा जो उल्लेख केलेला आहे, कसं आहे की देवी देवता या ऍडमिनिस्ट्रेटर्स आहेत, भगवंतांचे जे सहाय्यक आहेत, जे भौतिक जगतामध्ये जी काही गरज आहे, ज्या काही गरजा आहेत, ज्या काही आपल्या भौतिक गरजा आहेत, त्या सगळ्या भौतिक गरजा पुरवण्याची कामं जी करतायत ती देवी देवता करतायत. कुणाच्या? तर विष्णूंच्या, भगवंतांच्या आधिपत्याखाली, जे नारायण विष्णू, जे त्यांचं वैकुंठामधलं रूप आहे, आणि हे श्रीकृष्ण जे अवतारी आहेत, आणि श्रीकृष्ण हे परिपूर्ण रूप आहे, तर त्यांच्या आधिपत्याखाली हे केलं जातं. परंतु कसं केलं जातं? सकाम कर्मातले जे लोक आहेत, की जसं मी म्हटलं सात्विक, राजसिक आणि तामसिक, पुढे जाऊन आपण 14व्या अध्यायात त्यातली तफावत अजून विश्लेषणामध्ये जाणून घेऊया. पण राजसिकतात कुठेतरी काय होतंय की सकाम कर्म म्हणजे मला हे मी करते आहे यज्ञ, आणि मी या या ठराविक देवासाठी हा यज्ञ करते, तर मला याचा उपभोग घ्यायचा आहे, मला माझ्या याच्यासाठी मला प्रमोशन हवंय, मला या गोष्टी हव्यात, म्हणून मला करायला सांगितलं, म्हणून मी ते करते. त्याच्यामध्ये करण्यामध्ये पुण्य आहे, करण्यातल्या भावना चांगल्या आहेत, पण कुठेतरी उपभोग घ्यायचा आहे कुठल्या स्वतःच्या इंद्रियांसाठी, स्वतःच्या इंद्रिय तृप्ती करण्यासाठी त्या गोष्टी केल्या जातात. मग बऱ्याचदा आपण बघतो की यासाठी व्यक्तिपूजा सुद्धा केल्या जातात, जसा इथे उल्लेख केलेला आहे. राजकीय, मला वाटतं त्या राजकारणापासून चार लांबच असणं योग्य आहे, कारण तिथे कुठेतरी इतकं बरबटलेलं असतं सगळं. आणि व्यक्तिपूजा केली जाते का? की मला हे पद हवंय, ते पद हवंय, मंत्री व्हायचंय, तिथलं खासदार व्हायचंय, आमदार व्हायचंय, आणि मग त्या व्यक्तीची लिटरली पूजा केली जाते. हो. पण त्याची खरंच आवश्यकता नसते, कारण ज्या गोष्टी मिळणार आहेत आणि मग त्यांना ते प्राप्तही होतं.
कारण कसं आहे की त्या सकाम कर्मामध्ये आहे की भगवंत म्हणतायत तू इच्छा करतोयस, भगवंत ती इच्छा पुरवतायत, पण ती भगवंतांच्या आधिपत्याखाली आहे. पण त्या इच्छा पुरवतायत कारण स्वतःची उपभोग घ्यायचे आहेत. मग त्याच्या मागची जी काही भोग आहेत ना ते सुद्धा भोगायचे. कारण प्रभुपाद जसं म्हणतात की इथे फिशिंग करायला आनंद मिळतोय की त्या मासे पकडायला, मग त्याचबरोबर तुम्ही पुढचा जन्म ठरवताय, मग त्याचे भोगही भोगा. पुढचा जन्म माशाचा घ्या. 84 लक्ष योनीतून, म्हणून तर ते फिरत राहतात ना मानव जन्म. कारण का? कारण त्या इच्छा, ती जी सूक्ष्म सूट दिलेली आहे ना, स्वातंत्र्य दिलेलं आहे ना, ते स्वातंत्र्य जेव्हा अयोग्य पद्धतीने वापरलं जातं आणि फक्त भौतिकतेकडे ओढ घेत असतं, आणि म्हणून कुठेतरी त्या 84 लक्ष योनीतून तो जन्म मिळत असतो. आणि मग किड्या मुंगींच्या जन्मापासून ते मनुष्य जन्मांपर्यंत मनुष्य त्या योनीमधून फिरत असतो. पण इथे ज्या मनुष्य जन्माचं महत्व दिलेलं आहे, आणि म्हणूनच मनुष्याला, की मनुष्याला निश्चितच या अध्यात्माविषयी जाणून, मग आपण जे आधीचं जाणलं की त्याचे 5 घोडे आहेत, ज्ञानेंद्रिय, कर्मे, मन, बुद्धी आणि मग आत्मा, की त्या आत्म्याला अन्न आध्यात्मिक दिलं तर ती आध्यात्मिक वाढ होणार आहे. हो, त्या आत्म्याला भौतिकतेमध्ये त्या 3 गुणांच्या प्रभावाखाली जर तुम्ही ठेवलं तर ते कुठेतरी भौतिकतेमध्येच अडकणार आहे. आणि मग हे हवंय, ते हवंय, आणि हा जन्म हवाय, तो जन्म हवाय, आणि मग त्याच्यातच त्या भौतिकतेमध्ये राहणार आहे. प्रत्यक्ष श्री शंकराचार्यांनी जे अद्वैतवादी जे म्हणतात ना, द्वैत ही भगवंत आणि आम्ही एकरूपच आहोत, मग अशा प्रकारे जे द्वैतवादी आहेत, की त्या शंकराचार्यांनी पण म्हटलंय की श्रीकृष्ण म्हणजे सगळ्यात श्रेष्ठ कोण आहेत तर भगवंत आहे. विष्णूंचा हा अवतार आहे. आणि कशा प्रकारे पूर्णम पूर्णमिदस्य, की ज्या शिशोपनिषदामध्ये आपण बघतो, म्हणजे भगवंतांपासून काही बनलं, त्यांच्यापासून काही बनवलं गेलं किंवा त्यांच्यापासून काही निर्मिती झाली तरी ते परिपूर्णच आहे. आणि म्हणून पूर्ण विदस्य, की ईशोपनिषदामध्ये आपण पूर्णपणे, आणि भगवंत हे अवतारने घेते, अवतारी आहे. श्रीकृष्ण हे अवतारी आहे. आणि ही इज द सुप्रीम, म्हणजे नारायणाचा, विष्णूचं जे रूप आहे, महाविष्णू, जे मी तुम्हाला गेल्या वेळेला पुरुषावतारामध्ये माताजी जेव्हा विचारत होता तेव्हा मी उल्लेख केला होता. महाविष्णू म्हणजेच कर्णोदकशाही विष्णू, जे कारण सागरामध्ये आहेत, महासागरामध्ये, आणि त्यांच्या श्वासामधून असंख्य ब्रह्मांड तयार होत आहे. अशा या महाविष्णूंपासून महाविष्णूंचं विस्तार कोण आहे तर गर्भोदकशाही विष्णू आणि क्षीरोदकशाही विष्णू. गर्भोदकशाही विष्णू हे प्रत्येक ब्रह्मांडामध्ये प्रवेश करतायत, आणि क्षीरोदकशाही विष्णू हे परमात्मा स्वरूपामध्ये प्रत्येकाच्या हृदयामध्ये वसतायत. असं असं परमात्मा रूपामध्ये प्रत्येक जीवामध्ये हे भगवंत वसलेले आहे. परमात्मा हा प्रत्येकाच्या हृदयामध्ये आहे. आणि ते जे रूप आहे भगवंतांचं ते क्षीरोदकशाही विष्णू म्हणून म्हटलेलं आहे. मग इह देवता हा शब्द भौतिक जगातील शक्तिशाली मनुष्य किंवा देवता यांना दर्शवतो. पण भगवान नारायण, भगवान श्रीकृष्ण किंवा भगवान श्रीविष्णू हे भौतिक जगतातील नाहीतच, ते आध्यात्मिक आहेत. भगवंत हे भौतिक सृष्टीच्या पलीकडे अर्थात दिव्य आहेत. म्हणून ज्या शंकराचार्यांनी सांगितलेलं की ते अतीत आहेत. म्हणून जेव्हा आपण म्हणणार आहोत सत्व, रज आणि तम, त्या गुणांच्याही अतीत कोण आहे, गुणातीत व्हायचे, ते कोणासारखं, भगवंतांसारखं. कारण भगवंतांवर हे कशाचाच प्रभाव नाहीये. हो, सत्व, रज, तमो या गुणांचा भगवंतांवर काही प्रभाव नाही. ते त्याच्याही पलीकडे आहे. जे गोलोक धाम आहे हे या सगळ्या धामांच्या पलीकडे आहे. म्हणूनच हे भगवंतांचं धाम आहे, आणि तिथे निश्चितच सर्व सत्य आणि सर्व शाश्वत आहे, परिपूर्ण असे ज्ञानाने आहे, आणि आनंदमय असा कोश आहे तिथे. आणि हे सगळ्यांनी जाणून घेऊन कशा प्रकारे ते अतिशय क्षणभंगूर आहे, हे दुःखालयम अशाश्वत आहे. इथे जे काही थोड्यासाठी सुखासाठी या ज्या सकाम कर्मासाठी गोष्टी केल्या जातात, ते सकाम कर्मातून मिळणारा जो आनंद आहे आणि जे फळं आहेत ते अतिशय क्षणभंगूर आहेत. हो, आणि म्हणून ती अतिशय लवकर ते मिटू शकतात. म्हणूनच जर असं काय म्हणतात ना त्याला, चिरकाळ टिकणारं असं ते आनंद हवा असेल तर निश्चितच त्या भगवत धामाला जाण्याची तयारी केली पाहिजे. चातुर्वर्ण्यं मया सृष्टं गुणकर्म विभागशः तस्य कर्तारमपि मां विद्य कर्तारमव्ययम्. वाचा योजना माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. भौतिक प्रकृतीचे 3 गुण आणि त्यांना अनुरूप अशा कर्माला अनुसरून मी मानवी समाजाचे 4 विभाग निर्माण केले आहेत. आणि तू जाणले पाहिजे की जरी मी या व्यवस्थेचा कर्ता असलो तरीही मी अव्ययी असल्यामुळे अकर्ताच आहे. तात्पर्य: प्रत्येक गोष्टींचे सृष्टा भगवंत आहेत. सर्व गोष्टींचा त्यांच्यापासून उगम होतो. सर्व गोष्टींचे पालन त्यांच्याकडून होते आणि प्रलयानंतर सर्व गोष्टी त्यांच्यामध्येच सामावल्या जातात. म्हणून भगवंत सामाजिक व्यवस्थेच्या 4 वर्णांचे उत्पत्ती करता आहेत.
4 वर्णांचा आरंभ बुद्धिमान मनुष्यांच्या विभागापासून होतो आणि या वर्गाला पारिभाषिक शब्दात ब्राह्मण म्हटले जाते, कारण ते सत्वगुणामध्ये स्थित असतात. त्यानंतरचा वर्ग हा प्रशासकीय वर्ग आहे व त्यांना पारिभाषिक शब्दात क्षत्रिय असे म्हटले जाते, कारण ते रजोगुणामध्ये स्थित असतात. व्यापारी लोक, ज्यांना वैश्य म्हटले जाते, ते रजोगुण आणि तमोगुण यांच्या मिश्रणामध्ये स्थित असतात. आणि शूद्र किंवा कामगार वर्ग हा तमोगुणामध्ये स्थित असतो. भगवान श्रीकृष्णांनी जरी समाज व्यवस्थेच्या 4 वर्णांची निर्मिती केली असली तरी ते यांपैकी कोणत्याही वर्णामध्ये येत नाही, कारण बद्ध जीवांच्या एका वर्गाने बनवलेल्या मानव समाजातील बद्ध जीवाप्रमाणे भगवान श्रीकृष्ण नाहीत. मानवी समाज हा इतर पशु समाजाप्रमाणेच आहे, परंतु मनुष्यांना पशु स्तरावरून उन्नत करण्यासाठी उपयुक्त वर्णांची निर्मिती भगवंतांद्वारे करण्यात आली आहे, जेणेकरून कृष्ण भावनेचा पद्धतशीर विकास होऊ शकेल. एखाद्या विशिष्ट मनुष्याची कर्म करण्याची प्रवृत्ती ही त्याने प्राप्त केलेल्या गुणांनुसार ठरवली जाते. भौतिक प्रकृतीच्या विविध गुणांना अनुसरून असणाऱ्या अशा जीवनाच्या लक्षणांचे वर्णन या ग्रंथाच्या 18व्या अध्यायामध्ये करण्यात आले आहे. कृष्ण भावना भावित मनुष्य हा ब्राह्मणाहून श्रेष्ठ असतो. जरी गुणांनी ब्राह्मण असलेल्या व्यक्तीला ब्रह्म किंवा परमसत्याबद्दल ज्ञान असणे आवश्यक आहे, तरी त्यांच्यापैकी बरेच जण भगवान श्रीकृष्णांच्या केवळ निर्विशेष ब्रह्मज्योतीचाच आश्रय घेतात. पण जो ब्राह्मणाच्या मर्यादित ज्ञानापलीकडे जातो आणि पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णांचे ज्ञान प्राप्त करतो, तो कृष्ण भावनाभावित मनुष्य, किंवा दुसऱ्या शब्दात सांगावयाचे झाले तर वैष्णव बनतो. कृष्ण भावनेमध्ये श्रीकृष्णांची सर्व विविध स्तरारीत रूपे, उदाहरणार्थ राम, नृसिंह, वराह इत्यादी यांचे ज्ञान समाविष्ट असते. ज्याप्रमाणे श्रीकृष्ण हे मानवी समाजाच्या या 4 वर्णांच्या पलीकडे आहेत, त्याचप्रमाणे कृष्ण भावनाभावित मनुष्यही मानवी समाजाच्या सर्व विभागांच्या अतीत असतो. मग ते विभाग जाती, जमाती, राष्ट्र किंवा योनींचे असोत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. धन्यवाद माताजी. अशा या चातुर्वर्णीय म्हणजे भगवंतांनी या वर्णाश्रम पद्धतीची जी निर्मिती केलेली आहे, जी आपण 3ऱ्या अध्यायामध्ये पण उल्लेख झालेला आहे, आणि म्हणूनच प्रत्येक गोष्टींचे सृष्टा हे भगवंत आहेत. कसं आहे की भगवंतांनी या वर्णांचा आणि आश्रमांची निर्मिती केलेली आहे. जे आपण आता सगळ्या जाती आणि कुळं आणि हे सगळं जे बघतो ना, हे सगळं मानव निर्मित आहे हो. आणि हे सगळं स्वतःच्या स्वार्थासाठी मानवाने केलेलं आहे. कुठेतरी उच्चतरपणा जो भगवंतांनी इथेही दिलाय की ब्राह्मण म्हणजे, ब्राह्मण हा वर्णानी ब्राह्मण आहे म्हणून ब्राह्मण नाही येतो, तर तो ज्ञानाने सुद्धा ब्राह्मण असला पाहिजे. म्हणून एखादा क्षत्रिय सुद्धा, तिथे उदाहरण आपण आधीच्याही अध्यायांमध्ये त्याचे उल्लेख बघितलेला आहे की परशुरामांचं उदाहरण आहे, विश्वामित्रांचं उदाहरण आहे. परशुराम हे ब्राह्मण असून सुद्धा क्षत्रिय झाले, कारण त्यांनी तो क्षत्रिय धर्म हे त्यांनी युद्ध केलं आणि धर्म स्वीकारला होता. तसेच विश्वामित्र हे ब्राह्मण म्हणजे ते गुणांनी, कारण जे भगवंतांनी जे वर्णाश्रम पद्धतीची विभागणी केलेली आहे ती गुण आणि कर्मानुसार आहे, की त्या व्यक्तीचे गुण आणि तो काय कर्म करतो आहे ह्याच्यावर निश्चित होत येतो. म्हणून त्याप्रमाणे ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि क्षुद्र, की ब्राह्मण हा काय करतोय, म्हणून भगवंतांचे जे या भगवंतांपासून निर्मिती आहे सगळ्यात. आणि म्हणून भगवंत म्हणतायत की ज्या ज्ञानाने परिपूर्ण असे आहेत ब्राह्मण, पण ते असायला पाहिजेत तसे. फक्त तथाकथित त्या सगळे वेदांचा अभ्यास केलाय आणि या सगळ्याचा शास्त्राचा अभ्यास केलाय, पण तिथे भगवंतांचाच, तिथे कृष्ण भावनाच मिसिंग आहे हो. कृष्ण कृष्ण मिसिंगच आहे पूर्णपणे. मग अशा त्या ब्राह्मणाचं कसं काय त्याला ब्राह्मण म्हणायचं. पण हेच जेव्हा भगवंतांच्या संतोषासाठी गोष्टी केल्या जातात आणि भगवंतांना पूर्णपणे संतुष्ट करण्याचा प्रयत्न केला जातो त्या भक्तीमधून, आणि भगवंतांची सेवा केली जाते, तेव्हा ती व्यक्ती निश्चितच ज्ञानाने परिपूर्ण तर असतेच, परंतु ती कृष्ण भावना भावित परिपूर्ण असते. आणि म्हणूनच अशी व्यक्ती की तिची भावना आहे ना, प्रभुपादजी प्रत्येकाच्या मनामध्ये ही भावना रुजवण्याचं मिशन घेतलंय हो प्रभुपादांनी. म्हणून प्रभुपाद म्हणतात मी आहे अजून कुठेही गेलेलं नाही, माझ्या पुस्तकातून आहे आणि हे मिशन. म्हणूनच ही आंतरराष्ट्रीय कृष्ण भावना भावित संघटना, ही कृष्ण भावना ही प्रत्येकाच्या मनात रुजवायची आहे. आणि ही जी कृष्ण भावना आहे ही कृष्ण भावना म्हणजे प्रत्येकाच्या, मग ही कृष्ण भावना कशा प्रकारे रुजवायची, तर भक्तीच्या मार्गातून रुजवायचीच आहे. की ही कृष्ण भावना म्हणजे नक्की काय आहे, तर भगवंतांची भक्ती करायची आहे. आणि भगवंतांचा जो भक्त आहे, हा भगवंतांचा भक्त की या कृष्ण भावनेमध्ये जेव्हा येतो की प्रत्येकाच्या, मग त्याच्यामधले स्तर आहेत, कनिष्ठ, अधिकारी,
मध्यम अधिकारी, उत्तम अधिकारी, की मग कशा प्रकारे स्टेप बाय स्टेप ते या मार्गातून जाऊ शकतात, की त्याच्यातल्या भावना आणि त्या ज्ञानाने मग नॉलेज एनलायटन्स यू. ती कृष्ण भावना वाढीस लागण्यासाठी निश्चितच अभ्यासाची गरज आहे. आणि म्हणून त्याप्रमाणे या समाज व्यवस्थेची भगवान श्रीकृष्णाने जरी समाज व्यवस्थेच्या 4 वर्णांची निर्मिती केली असली तरी ते यापैकी कोणत्याही, आणि मग भगवंतांचं स्वतःचं अस्तित्व काय, तर ते त्यांच्यावर कशाचाच इम्पॅक्ट नाही हो याचा. ते कुठल्याही याच्यामुळे बद्ध नाहीयेत. त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचा इम्पॅक्ट नाहीये. कारण बद्ध जीवांच्या एका वर्गाने बनवलेल्या मानव समाजातील बद्ध जीवाप्रमाणे भगवान श्रीकृष्ण नाहीत. मानवी समाज हा इतर पशु समाजाप्रमाणेच आहे, परंतु मनुष्यांना पशु स्तरावरून उन्नत करण्यासाठी उपयुक्त वर्णाची निर्मिती भगवंतांद्वारे करण्यात आली आहे, जेणेकरून कृष्ण भावनेचा पद्धतशीर विकास होऊ शकेल. ही भगवंतांची इच्छा आहे हो. भगवंत म्हणून तर आपल्याला हे गीतेचं ज्ञान देत आहे, आणि भगवंतांना आपल्याला त्या भगवत धामामध्ये बघायचंय हो. पुन्हा या भौतिक जगतामध्ये दुःखालयम अशाश्वतम मध्ये पुन्हा पुन्हा आपण त्या जन्म मृत्यू जरा व्याधी या चक्रातून परत परत फिरतोय. भगवंतांना नकोय हो. भगवंत पिता आहेत आपले. आणि एखादी व्यक्ती कशी, एखादे वडील आपल्या मुलाच्या चांगल्या ह्याच्यासाठी बघत असतात, की त्याचं कसं भलं व्हावं आणि कशा प्रकारे त्याची धडपड असते, त्याप्रमाणे भगवंतांची इच्छा आहे हो. म्हणून तर एवढं ज्ञान देत आहेत, एवढा प्रपंच, एवढं प्रयोजन केलेलं आहे भगवंतांनी, की या आध्यात्मिक उन्नतीने सुद्धा मग कृष्ण भावना कशी वाढीस लागू शकते, ते जसं जसं ज्ञान घेणार आहे. म्हणून एखाद्या विशिष्ट मनुष्याची कर्म करण्याची प्रवृत्ती ही त्याने प्राप्त केलेल्या गुणांनुसार ठरवली जाते. भौतिक प्रकृतीच्या विविध गुणांना अनुसरून असणाऱ्या जीवनाच्या लक्षणांचे वर्णन या 18व्या अध्यायामध्ये केलेलं आहे त्यांनी. अजून सविस्तर स्वरूपामध्ये त्याचं वर्णन आपल्याला तेव्हा दिसेल. तर कृष्ण भावनाभावित मनुष्य हा ब्राह्मणाहून श्रेष्ठ असतो. कारण कसं आहे, की मी तुम्हाला म्हंटल तसं सत्व, रज आणि तम. मग ब्राह्मण हा सात्विक असतो, क्षत्रिय हा सात्विक आणि राजसिक आहे, वैश्य कोण आहे, वैश्य हा राजसिक आहे, कुठेतरी सकाम कर्मामध्ये अडकलाय, व्यापार आणि हे करतो आहे. आणि जो क्षुद्र आहे तो कुठेतरी तामसिक वृत्तीमध्ये वृत्तीचा आढळलेला आहे. मग कशा प्रकारे, तर भगवंत सांगता आहेत की जरी गुणांनी ब्राह्मण असलेल्या व्यक्तीला ब्रह्म किंवा परमात्मा परमसत्याबद्दल ज्ञान असणे आवश्यक आहे, तरी त्यांच्यापैकी बरेच जण भगवान श्रीकृष्णांच्या, सॉरी मी आधीच आपण थोडस, येस एक मिनिट. हा, तर या प्रकारे गुणातीत म्हणजे सात्विक, राजसिक आणि तामसिक, मग या गुणांच्या पलीकडे जाणारी व्यक्ती ही निश्चितच कृष्ण भावना भावित व्यक्ती असते. कृष्ण भावना भावित व्यक्तीने निश्चितच याच्या पलीकडे विचार केलेला असतो, जो भगवंत जे जे भगवंतांप्रमाणेच असतात. मग कारण ज्याच्यावर भगवंतांचा कसलाही इम्पॅक्ट नसतो अशी ही प्रकृती आहे. प्रकृतीच्या सगळ्या शक्ती या भगवंतांच्याच आहेत, पण म्हणून भगवंतांवर त्याचा कुठलाही प्रभाव नाही. या सगळ्यापासून ते अलिप्त आहे. निर्मिती केली आहे पण भगवंत अलिप्त आहे तो त्याच्यापासून. जसं ते कमळाचं पान आहे ना, तर ते त्या पानाप्रमाणे त्याच्यावर पाण्याचा थोडासा थेंबही लवलेशही दिसत नाही. तसं भगवंत या सगळ्यापासून विरक्त आहेत. भगवंतांचं जे षड ऐश्वर्य आहे त्याच्यापैकी एक संन्यास, रिनान्सिएशन, सगळ्याची निर्मिती केली आहे पण कशाची आसक्ती नाहीये भगवंत. आणि म्हणूनच भगवंत सांगता आहेत की भगवान श्रीकृष्णांचं जेव्हा तो ब्राह्मणाच्या मर्यादित ज्ञानाच्या पलीकडे जातो, तेव्हा तो पुरुषोत्तम भगवान यांना जाणण्याची जेव्हा ती औत्सुक्य असतं मनामध्ये आणि श्रीकृष्णांचं ज्ञान प्राप्त करतो, तेव्हा तो कृष्ण भावना भावित मनुष्य वैष्णव बनतो. म्हणजे तो कृष्ण भावना भावित म्हणतो आणि तीच भावना जोपासणारा हा वैष्णव बनतो. कृष्ण भावनेमध्ये श्रीकृष्णांची सर्व विविध विस्तारित रूपे, उदाहरणार्थ राम, नृसिंह, वराह, जी जी त्यांचे युगावतार युगरूप आहेत, कशा प्रकारे, तर ती रूप कशी आहेत, की भगवंतांनी वराह रूप घेतलेलं आहे, कूर्म रूप घेतलेलं आहे, मत्स्य रूप घेतलेलं आहे, वामन अवतार घेतलेला आहे, नृसिंह रूप धारण केलेलं आहे, परशुरामांचं रूप धारण केलंय, राम म्हणून भगवंतांचा जन्म आहे, आणि मग कृष्ण आणि मग गौतम बुद्ध असा भगवंतांची ही सगळी रूपं आहेत. आणि त्या त्या वेळेला त्या त्या काळामध्ये भगवंतांनी त्या वेळेला भगवंत प्रकट झालेले आहेत, की जिथे अधर्म पूर्णपणे स्तोम माजवलेला अधर्माचा आणि धर्माचा ऱ्हास झालेला होता, अशा ठिकाणी भगवंत निश्चितच पुन्हा पुन्हा प्रकट होत आहे. आणि म्हणूनच विभागामध्ये कृष्ण भावनाभावित व्यक्ती या सगळ्याच्या पलीकडे असते. सात्विकतेच्या म्हणजे गुणांच्याही पलीकडे अशी ही व्यक्ती असते. आणि म्हणूनच मग त्याला कुठल्याही गोष्टीची तमा नसते, की कुठली जात आहे, कुठलं राष्ट्र आहे, देश कुठला, या कशाचीही कुठलीही योनींची कुठलीही तमा या व्यक्तीला नसते. नमाम कर्माणि लिंपंती न मे कर्मफले स्पृहा इति माम यो विजानाति कर्मभिर्न स बध्यते. हरे कृष्ण. विमल माताजी, वाचा. हा वाचा माताजी, विनीता माताजी वाचा. हरे कृष्ण. हरे कृष्ण.
कोणत्याही कर्माने मी बद्ध होत नाही, तसेच मला कर्मफलाची आकांक्षाही नाही. जो माझ्याबद्दलचे हे सत्य जाणतो तो सुद्धा कर्मफलाने बद्ध होत नाही. भौतिक जगतातही घटनाबद्ध नियम आहेत आणि या नियमांद्वारे आपल्याला कळून येते की राजा कोणताही प्रमाद करू शकत नाही किंवा तो राष्ट्र नियमांच्या अधीन नाही. त्याचप्रमाणे भगवंत जरी भौतिक जगताचे सृष्टा असले तरी ते भौतिक जगताच्या कार्यामुळे प्रभावित होत नाहीत. ते सृष्टीची निर्मिती करून सृष्टीपासून अलिप्त राहतात, तर प्राकृतिक साधनांवर स्वामित्व गाजवण्याच्या आपल्या प्रवृत्तीमुळे जीव हे भौतिक कार्याच्या कर्मफलातच गुंतून राहतात. एखाद्या संस्थेचा मालक आपल्या कर्मचाऱ्यांच्या योग्य अथवा अयोग्य कार्याला जबाबदार नसून कर्मचारी हे स्वतःच जबाबदार असतात. जीव आपल्या इंद्रिय तृप्तीच्या विशिष्ट कार्यांमध्ये मग्न असतात आणि ही कार्ये भगवंतांनी नेमलेली नसतात. अधिकाधिक इंद्रिय तृप्तीसाठी जीव या जगतातील कर्मांमध्ये मग्न असतात आणि त्यांना मृत्यूनंतर स्वर्गीय सुखाची अभिलाषा असते. भगवंत स्वतःमध्येच पूर्ण असल्यामुळे त्यांना तथाकथित स्वर्गीय सुखांचे मुळीच आकर्षण नसते. स्वर्ग लोकातील देवदेवता म्हणजे भगवंतांनी आपल्या सेवेमध्ये नेमलेले सेवक आहेत. कर्मचारी ज्याप्रमाणे खालच्या प्रतीच्या सुखाची अपेक्षा करतात, त्याप्रमाणे मालक काही खालच्या प्रतीच्या सुखाची अपेक्षा करू शकत नाही. भगवंत हे भौतिक कर्म आणि कर्मफलांपासून अलिप्त आहेत. उदाहरणार्थ, पावसाशिवाय जरी विविध प्रकारच्या वनस्पती वाढण्याची शक्यता नसली तरी पृथ्वीवर उगवणाऱ्या विविध प्रकारच्या वनस्पतींसाठी पाऊस जबाबदार नसतो. या वस्तुस्थितीची पुष्टी वैदिक स्मृतींमध्ये पुढील प्रमाणे करण्यात आली आहे. निमित्त मात्रमेवासी सृज्यानां सर्वकर्मणि प्रधान कारणीभूता यतो वै सृज्य शक्तयः. भौतिक सृष्टीमध्ये भगवंत हेच परम कारण आहेत. निमित्त मात्र कारण म्हणजे ही भौतिक प्रकृती आहे, ज्याद्वारे प्रकट विश्व दृष्टीगोचर झाले आहे. सृष्ट प्राणी मात्र विविध प्रकारचे आहेत. उदाहरणार्थ देवता, मनुष्य प्राणी आणि निम्न स्तरातील पशु इत्यादी हे सर्व आपल्या गतकाळातील बऱ्या वाईट कर्मफलांच्या अधीन आहेत. अशा कार्यांसाठी भगवंत केवळ योग्य त्या सुविधा आणि प्रकृतीच्या गुणांचे नियम उपलब्ध करून देतात, पण भगवंत त्यांच्या भूतकाळातील किंवा वर्तमान काळातील कर्मांनी जबाबदार नसतात. वेदांत सूत्रामध्ये याला पुष्टी देण्यात आली आहे. वैषम्यन्य गृह्ये न सापेक्षत्वान. भगवंत कोणत्याही जीवाबद्दल कधीही पक्षपाती नसतात. जीव स्वतःच्या कर्मासाठी स्वतःच जबाबदार असतात. भगवंत त्यांना भौतिक प्रकृती म्हणजेच बहिरंगा शक्तीच्या माध्यमाद्वारे केवळ सुविधा उपलब्ध करून देतात. ज्याला या कर्माच्या नियमांची गहनता पूर्णपणे ज्ञात आहे, तो आपल्या कर्मफलांनी बद्ध होत नाही. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर जो मनुष्य भगवंतांच्या या दिव्य स्वरूपाला जाणतो तो कृष्ण भावनेतील अनुभवी मनुष्य होय आणि याप्रमाणे तो कर्माच्या नियमांनी कधीही बद्ध होत नाही. तो भगवंतांचे दिव्य स्वरूप जाणत नाही आणि विचार करतो की सामान्य मनुष्याप्रमाणेच भगवंतांचे कर्मही सकाम कर्मच आहे. तो निश्चितपणे स्वतःच सकाम कर्मफलामध्ये गुंतून पडतो. परंतु जो परम सत्याला जाणतो तो कृष्ण भावनेत स्थिर झालेला मुक्त जीव होय. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. धन्यवाद माताजी. कशा प्रकारे जीव बद्ध होतोय, कारण भौतिक जगतातील नियम कसे आहेत की राजा कोणताही प्रमाद करू शकत नाही, राष्ट्र नियमांच्या अधीन नाही. तसंच भगवंत हे कसे आहेत, भगवंत हे भौतिक सृष्टीचे सृष्टा आहे, निर्मिती केलेली आहे, परंतु म्हणून ते कुठल्याही बाइंडिंग नाहीये. भौतिक सृष्टीच्या कुठल्याही नियमांवर भगवंतांवर त्यांचं त्या नियमांची बद्धता नाहीये, कारण भगवंत त्यांनी कुठल्याही गोष्टींनी बांधील नाही. कारण भगवंत या सगळ्यापासून अलिप्त आहे. त्यांना कुठल्याही कर्मफळांची अपेक्षा नाही. इतकी कर्म केली आहे तो. भगवंतांनी सारथ्य केलं अर्जुनाचं, भगवंतांनी असुरांचा नाश केलेला आहे आणि नंदांच्या गायींचं रक्षण केलेलं आहे. असे अनेक कर्म भगवंतांनी केले. काय केलेलं नाही, पण म्हणून भगवंतांना कुठल्याही कर्मापासूनच्या फळांची अपेक्षा नाही.
आणि म्हणूनच भगवंत या सगळ्यापासून अलिप्त आहे. ज्याप्रमाणे एखादी आपण म्हणतो ना की याच्या म्हणून इथे प्रभुपादांनी खूप छान उदाहरणं दिलेली आहेत की पावसाशिवाय जरी विविध प्रकारच्या वनस्पती वाढण्याची शक्यता नसली तरी पृथ्वीवर उगवणारे सगळ्याचीच, कारण भगवंतांनी हे सांगितलं नाही हो कर्म करायचं जे सकाम कर्मामध्ये अडकलेले आहेत. भगवंतांनी कसं आहे की सात्विक, राजसिक आणि तामसिक या 3 गुणांचा प्रभाव तुमच्यावरती असतो. मग याच्यामध्ये जे आहेत ते, जसं आपण कर्माची उदाहरणं बघितली, कर्म आहे, विकर्म आहे आणि अकर्म आहे. कर्म करणारे हे कुठेतरी काय सकाम कर्म आपल्या कर्माच्या अधीन असतात. म्हणजे मी हे कर्म करतोय कारण मला हे मिळणार आहे, मग त्या कर्मापासून कुठेतरी त्या फळाची अपेक्षा केली जाते. पण हेच जे अकर्म, कृष्ण भावना भावित मनुष्य हा अकर्माकडे वळतो. तो भगवंतांच्या संतुष्टी करता ते कर्म करतो आहे. आणि म्हणूनच भगवंत सांगतात की जो जीव माझ्या माझ्या संतुष्टी करतात की म्हणजे त्या कर्माची फळं ही भगवंतांना अर्पण करतोय, ते त्या कर्माच्या फळात भोगामध्ये पण त्यांना भोगायला लागणार नाही, त्या कर्मबंधनात पण ते अडकत नाही ज्याप्रमाणे भगवंत अडकत नाही. आणि म्हणूनच भगवंत हे भौतिक कर्म आणि खालच्या प्रतीच्या भौतिक कर्म आणि कर्मफलापासून अलिप्त आहेत. आणि ज्याप्रमाणे कृष्ण भावना भावित व्यक्ती असते तीही भगवंतांप्रमाणेच यापासून अलिप्त असते, कारण त्याला कुठल्याही गोष्टीची अपेक्षा नसते, त्या कर्मफळांची मुळात अपेक्षा नसते. आणि म्हणूनच वस्तुस्थितीमध्ये भगवंतांनी याचं वर्णन आपल्याला वैदिक स्मृतीमध्ये करण्यात आलेलं आहे की भगवंत हेच परम कारण आहेत. निमित्त मात्र कारण म्हणजे भौतिक प्रकृती आहे. जसं मी म्हटलं की पिता, बीज देणारे पिता भगवंत आहे, पण ही भौतिक प्रकृती ही माता आहे जी गर्भस्थ करतायत भगवंत. आणि म्हणूनच त्यापासून या सगळ्या सृष्टीची निर्मिती होती. विविध प्रकारचे देवता, मनुष्य, प्राणी, निम्न स्तरावरील पशु हे सर्व आपापल्या गतकाळातील बऱ्या वाईट कर्मफलांच्या अधीन आहेत. का मिळतायत या सगळ्या योनी? म्हणून 4 लाख ज्या योनी आहेत त्याच्यामध्ये देवी देवतांचे पण जन्म आहेत, जे जीव याच तत्वामध्ये मोडतात. आणि म्हणूनच मग त्या त्या कर्मानुसार जे काही कर्म केले त्या कर्मानुसार हे जन्म भौतिक सृष्टीमध्ये मिळतात. आणि मग ज्यांना स्वर्ग सुखाची प्राप्ती करायची आहे, जे सकाम कर्मामध्ये की तिथल्या येणाऱ्या फळांपासून मला असं असं भौतिक कर्म तर केली जात आहेत, पुण्यकर्म केली जात आहेत, यज्ञ याग केले जात आहेत, पण काहीतरी अपेक्षा आहे हो, काहीतरी मिळवण्याची अपेक्षा आहे त्याच्यापासून. मग अशा व्यक्तींना कुठेतरी स्वर्गसुख मिळतं कारण त्यांनी चांगल्या पुण्यकार्याच्या गोष्टी केलेल्या आहेत. पण ते स्वर्गसुख कसं हो, ते ते पुन्हा क्षणभंगूर आहे. तिथे पुन्हा पापपुण्याची गणती केली जाते. पुन्हा पापाचा गडा भरला ना, पुण्याचं पुण्य क्षीण झालं ना का, की मग पुन्हा या भौतिकतेमध्ये पुन्हा परतून यायला लागतं. मृत्यू लोकांमध्ये पुन्हा हे सायकल आहे. ती सायकल वर जाते पण पुन्हा ती खाली येणार आहे हो, त्याप्रमाणे ती घसरती खाली. आणि म्हणूनच इथे भगवंत म्हणतायत की जो कृष्ण भावना व्यक्ती आहे त्यांना या कर्मबंधनामध्ये अडकायचंच नाही. आणि म्हणूनच त्या कर्माची फळच ते भगवंतांना अर्पण करतात, म्हणजे त्या कर्माच्या बंधनातच ते अडकत नाही. अशा प्रकारे कृष्ण भावना भावित व्यक्ती ही कृष्ण भावनेमध्ये स्थिर झालेला मुक्त जीव असतो. एवं ज्ञात्वा कृतं कर्म पूर्वैरपि मनुष्यैः कर्मैव तस्मात् त्वं पूर्वैः पूर्वतरं कृतम्. हरे कृष्ण. कोणाला वाचायचंय? मी वाचू का माताजी? वाचा माता. हरे कृष्ण. हरे कृष्ण. प्राचीन काळातील सर्व मुक्त प्राचीन काळातील सर्व मुक्त जीवांनी माझ्या दिव्य स्वरूपाला जाणून त्याप्रमाणे कर्म केले. म्हणून तू सुद्धा त्यांच्या पदचिन्हांचे अनुसरण करून आपले कर्म केले पाहिजे. तात्पर्य: मनुष्यांचे 2 वर्ग आहेत. त्यापैकी काही जणांचे अंतःकरण विषयांनी पूर्णपणे भरलेले असते आणि काही जण विषयेच्छेपासून मुक्त झालेले असतात. कृष्ण भावना ही या दोन्ही प्रकारच्या लोकांना सारखीच हितकारक असते. ज्यांचे हृदय दूषित गोष्टींनी पूर्णपणे भरलेले आहे ते भक्तिपूर्ण सेवेच्या नियामक तत्वांचे पालन करून क्रमाक्रमाने शुद्धीकरण होण्यासाठी कृष्ण भावनेचा अंगीकार करू शकतात. ज्यांचे हृदय पूर्वीच अशुद्धीपासून निर्मळ झाले आहे ते त्याच कृष्ण भावनेमध्ये कर्म करू शकतात, जेणेकरून इतर लोक त्यांच्या आदर्श कृतींचे अनुसरण करतील व याप्रमाणे आपले हित साधू शकतील. मूर्ख व्यक्ती किंवा भावनेतील नवसाधकांना अनेकदा कृष्ण भावनेच्या ज्ञानाशिवायच कर्मातून निवृत्त होण्याची इच्छा असते. अर्जुनाच्या रणांगणावरील युद्ध कर्मातून निवृत्त होण्याच्या इच्छेला भगवंतांनी मान्यता दिली नाही. मनुष्याने केवळ कर्म कसे करावे हे जाणणे आवश्यक आहे. कृष्ण भावनायुक्त कर्मातून निवृत्त होऊन कृष्ण भावनेचा देखावा करीत बसणे हे महत्वपूर्ण नाही. त्यापेक्षा श्रीकृष्णांप्रीत्यर्थ कर्म करीत राहणे हेच महत्वपूर्ण आहे. या ठिकाणी अर्जुनाला सल्ला देण्यात आला आहे की यापूर्वी सांगितल्याप्रमाणे सूर्यदेव विवस्वानासारख्या भगवंतांच्या पूर्व शिष्यांनी
ज्याप्रमाणे आचरण केले त्याप्रमाणे त्यांच्या पदचिन्हांना अनुसरून अर्जुनाने कृष्ण भावना भावित कर्म करावे. भगवंत आपल्या सर्व पूर्व कर्मांना जाणतात. तसेच पूर्वी ज्या लोकांनी कृष्ण भावना भावित होऊन कर्म केले त्यांचे कर्मही ते जाणतात. म्हणून ते सूर्यदेवांच्या कर्माचे अनुसरण करण्याची शिफारस करतात. सूर्यदेवाने कर्म करण्याची ही कला भगवंतांकडून काही लाखो वर्षांपूर्वी अवगत केली. भगवान श्रीकृष्णांच्या अशा सर्व शिष्यांना या ठिकाणी पूर्वकालातीत मुक्त व्यक्ती असे म्हटले आहे, कारण ते श्रीकृष्णांनी नेमून दिलेल्या कर्मांचे पालन करण्यात मग्न होते. हरे कृष्ण हरे माताजी. कृष्ण माताजी, हरे कृष्ण, धन्यवाद. म्हणून मग इथे मनुष्यांचे दोन वर्ग सांगितलेले आहेत की सर्व मुक्त जीवांनी माझ्या दिव्य स्वरूपाला जाणून त्याप्रमाणे कर्म केले, म्हणून तू सुद्धा या पदचिन्हांचे अनुसरण करू. की कशा प्रकारे भगवंतांनी अनुकरण करणारी म्हणजे अनुसरण करणारी जी पदचिन्ह की ज्याच्या पावलावर पाऊल टाकून, आदर्श व्यक्तीच्या पावलावर पाऊल टाकून त्याप्रमाणे आचरण करावं, हे भगवंत सांगतायत अर्जुनाला. मनुष्याचे दोन वर्ग आहेत, त्यापैकी काही जणांचे अंतःकरण हे विषयांनी म्हणजे इंद्रिय विषयांनी, इंद्रिय तृप्तीसाठी पूर्णपणे भरले, तर काही जण हे विषय इच्छेपासून मुक्त झालेले असतात आणि म्हणूनच त्यांना मग त्या मटेरियल सगळ्या गोष्टींपासून निश्चितच कुठेतरी विरक्ती त्यांनी घेतलेली असते. ही या दोन्ही प्रकारच्या लोकांना सारखीच हितकारक असते. ज्यांचं हृदय दूषित गोष्टींनी भरलेलं आहे ते भक्तिपूर्ण सेवेच्या नियामक तत्वांचे पालन करून क्रमाक्रमाने शुद्ध होण्यासाठी कृष्ण भावनेचा अंगीकार करू शकतात. ज्यांचे हृदय पूर्वीच अशुद्धीपासून निर्मळ झालेले आहेत त्याच कृष्ण भावनेमध्ये कर्म करू शकतात. तर अशा प्रकारे भगवंत म्हणतात की निश्चितच ते मार्गावरती येऊ शकतील. म्हणजे कसं आहे की दोन प्रकारचे जरी दिलेले आहेत, ते जे सकाम कर्मामध्ये अडकलेले आहेत आणि ज्यांनी पूर्णपणे मटेरियल भौतिक गोष्टींपासून स्वतःला विरक्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मग ज्या पहिल्या वर्गाचं भगवंत सांगता आहेत, तर अशा प्रकारची लोक सुद्धा जरी ते दूषित भावनेने, म्हणून भगवंतांनी पुढेही त्याचा उल्लेख केलेला आहे, अतिशय पापमय गोष्टींमध्ये जरी ज्यांनी जीवन व्यतीत केलेलं असतं. आपल्याकडे उदाहरणं आहेत, मृगारी ऋषी, वाल्याचा वाल्याकोळी झाले, वाल्याकोळीचा वाल्मिकी झालेली आहे, ज्या नारद मुनींच्या मार्गदर्शनाखाली, मग मृगारींनी सुद्धा, की जे अक्षरशः प्राण्यांची अर्धवट हत्या करून त्यांना ते विकायचे आणि त्या प्रकारे त्यांना ते तडफडत तडफडत बघायचे आणि त्यापासून मग ते जे काही स्वतःचा उदरनिर्वाह करायचे. त्याचप्रमाणे वाल्याचं सुद्धा आहे, वाटमारी करायचे, लोकांना मारायचे, त्यांचं सगळं हिसकावून घ्यायचं धन वगैरे, हे सगळं करणारे जेव्हा नारद मुनींनी या दोघांनाही मार्गदर्शन केलेलं आहे आणि भगवंतांविषयी ज्ञान दिलेलं आहे आणि ज्ञानाने निश्चितच त्यांच्यामध्ये जी काही ट्रान्सफॉर्मेशन झालेले, परिवर्तन झालेलं आहे, त्या मृगारी ऋषी झालेले आहेत. कितीही पापी कर्मामध्ये जरीही ते असले तरी ते हळूहळू टप्प्याटप्प्याने का होईना, मग वाल्या कोळीला सांगताना नारद मुनींना रामा रामा असं नाही सांगता आलं, मारा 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 असं, कारण त्याच त्याच पद्धतीने त्याला, कारण ज्या त्या व्यवसायामध्ये तो होता त्याला मारणं एवढंच माहिती होतं, म्हणून त्याला मारा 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 मारा, मग ते रामा रामा झालं आणि मग हळूहळू का होईना पण तो त्या कृष्ण भावनेमध्ये, म्हणजे त्याच वाल्मिकी ज्यांनी रामायण रचलेलं आहे असे हे वाल्मिकी झालेले आहेत त्यापासून. म्हणजे इतकं परिवर्तन होऊ शकतं माणसामध्ये. म्हणूनच भगवंत म्हणतायत की निश्चितच हे हितकारक आहे आणि ज्यांनी आधीच या सगळ्यापासून विरक्ती घेतलेली त्यांना तर ते खूप सोपं जातं कृष्ण भावना. म्हणजे सात्विक मनुष्याला निश्चितच गुणांच्या पलीकडे जाण्याला निश्चित कुठेतरी काय म्हणतात सोपं असतं, कारण त्यांनी ऑलरेडी स्वतःमध्ये ते बदल केलेले असतात. परंतु भगवंत इथे काय सांगतायत, अर्जुनालाही भगवंतांनी काय सांगितलं की अर्जुनाच्या रणांगणावरील युद्धकर्मातून निवृत्त होण्याच्या इच्छेला भगवंतांनी मान्यता दिली नाही, कारण भगवंत कर्माला महत्व देत आहेत. म्हणून जेव्हा अर्जुनाने प्रश्न विचारला की ज्ञान तू देतोयस, बुद्धियोग श्रेष्ठ आहे का कर्मयोग श्रेष्ठ आहे, भगवंत म्हणाले बुद्धियोग आहे, पण त्यासाठी तू संन्यास घेण्याची गरज नाही. संन्यास हा एक मार्ग आहे, पण म्हणून संन्यास घेऊन पुन्हा सुद्धा तू भौतिकतेमध्ये घसरू शकतोस, पण त्यापेक्षा तेच कर्म जर तू भगवंतांच्या संतुष्टीसाठी केलं, कृष्ण भावनेमध्ये केलंस, तर निश्चितच ते तुला कुठल्याही कर्माने बांधलं जात नाहीयेस, तू त्या कर्माने बांधला जाणार नाहीयेस आणि त्याचे भोगही तुला भोगायला लागणार. म्हणून इथे भगवंतांनी त्या कर्माला निश्चितच श्रेष्ठ म्हटलेलं आहे, की संन्यासापेक्षा कर्म हे श्रेष्ठ आहे, त्यागापेक्षा कर्म हे श्रेष्ठ आहे. निश्चितच त्याग याच मार्गावरून आहे, त्यागाचा मार्ग योग्य आहे, परंतु श्रेष्ठ काय आहे तर निश्चितच कर्म श्रेष्ठ आहे आणि ते सुद्धा कृष्ण भावना भावित कर्म. मग प्रभुपाद म्हणतात ना, संन्यास घ्यायचाय तो काय हो, हे शरीर सुद्धा ज्या भगवंतांनी दिलेलं आहे, संन्यास कुठला घेताय, मग तुम्ही तीच वस्तू, म्हणून यंत्र किंवा कुठल्याही गोष्टी आमच्या दुश्मन नाहीये, हीच यंत्र, मायक्रोफोन झाला, माईक झाला,
तुम्ही एखादी कुठलेही स्पीकर झाले, कुठल्याही गोष्टी वापरताय, ती कशासाठी वापरताय? कृष्ण भावना पसरवण्यासाठी तुम्ही वापरता आहात. मग त्याच्यामध्ये काही तुम्ही कुठली वावगं करत नाही. म्हणूनच भगवंत सांगतायत की अशा प्रकारे हे कर्म मला अर्पण केलं तर निश्चितच त्या कर्मामध्ये तू अडकत नाहीस. आणि म्हणूनच मग कृष्ण भावना युक्त कर्मातून निवृत्त होऊन कृष्ण भावनेचा देखावा करीत बसणे हे महत्व नाही. त्याच्यातनं पुन्हा भगवंत म्हणतात मिथ्याचार नकोय त्यांना. कारण भगवंतांनी मिथ्याचारी लोकांना बाजूला ठेवायला सांगितलेलं आहे. भगवंत म्हणतायत त्याची चीड आहे भगवंतांना. आणि भगवंत सांगतायत की मग ती भगवी वस्त्र धारण करून त्यागाचं कुठेतरी फक्त असं देखावा करायचा आणि मग दाखवायला, पण हातामध्ये तरी सिगारेट आहे, मायक्रोफोन आहे, कारण त्या भौतिक गोष्टींपासून आसक्ती सुटत नाही. आणि म्हणूनच जेव्हा कृष्णाप्रत्यर्थ कर्म करीत राहिलं जातं तेव्हा ते निश्चित महत्वपूर्ण आहे. म्हणून कृष्ण भावना भावित कर्म हेच कुठेतरी अकर्माकडे नेत आहे, की भगवंतांच्या संतुष्टी करता केलेलं कर्म हे निश्चितच योग्य आहे. कारण जे विवस्वानांचं उदाहरण दिलेलं आहे की ज्या काळापासून ते भगवंतांच्या नियामक तत्वांचं पालन करतात ते निश्चितच योग्य गोष्ट करतात, म्हणून त्या कर्माचं पालन करतात. तेच अर्जुनाला भगवंत सांगतायत की तू उठ आणि युद्ध कर, कर्म करणं हे तुझं कर्तव्य आहे, क्षत्रिय आहेस, पळवाट काढू नकोस. तुझा शत्रू तुझा काही कौतुक करणार नाहीये, तुला पळपुटा म्हणणार आहे, भ्याड म्हणणार आहे. म्हणून तू तू क्षत्रिय आहेस आणि क्षत्रिय असल्यानंतर तू युद्ध केलं पाहिजेस. हे युद्ध तू स्वतःच्याच आनंदाकरता करू नकोस, तू हे माझ्या संतुष्टी करता कर, मला अर्पण. म्हणजे त्या कर्माचे भोगही तुला भोगायला लागणार नाही, तू त्या कर्माच्या बंधनातही अडकणार नाहीस. तर मला वाटतं आपण इथे थांबूया. जरा मला 4:15 थोडीशी कमिटमेंट आहे, तर त्यामुळे मला एक 5:30 ला काम आहे. तर थोडंसं आज थांबूया आपण. आहेत बाकीचे श्लोक, आपण हळूहळू पुढे जातोय तसं 5-5 श्लोक घेतले आहेत. तर आजच्या दिवस थोडासा एक मी अर्धा तास आधी संपवते वर्ग, तर क्षमस्व त्याच्यासाठी. मी शेअरिंग थांबवते आणि रेकॉर्डिंग थांबवते. कोणाला काही प्रश्न असतील तर आपण 5 मिनिटं नक्की घेऊया.